लवकरच बाजार समित्यांमध्ये शेतकऱ्यांना मतदानाचा अधिकार देणार असल्याचं प्रतिपादन पालकमंत्री सुभाष देशमुख यांनी केलं आहे. सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं सुरू करण्यात आलेल्या 5 रुपयात जेवण व 2 रुपयात पाणी या योजनेचं उद्घाटन आज सहकार व पणन मंत्री सुभाष देशमुख यांच्या हस्ते झालं. यावेळी काँग्रेसचे माजी मंत्री पतंगराव कदम व मान्यवर उपस्थित होते. सांगलीच्या मार्केट यार्डमध्ये शेतकऱ्यांसाठी ही योजना सुरू करण्यात आली आहे. या शुभारंभ प्रसंगी बोलताना सहकार व पणन मंत्री सुभाष देशमुख यांनी आज राज्यातील सर्व बाजार समित्या या शेतकऱ्यांच्या घामातून उभ्या राहिल्या आहेत, पण या समितीच्या निवडणुकीमध्ये मतदानाचा हक्क हा विकास सोसायटीच्या संचालकांना आहे. हे योग्य नसून लवकरच शेतकऱ्यांना बाजार समितीच्या निवडणुकीत मतदानाचा हक्क देण्याचा निर्णय राज्य सरकार घेणार असल्याचंही त्यांनी यावेळी जाहीर केलं. मला माहित नाही तुमच्या इथल्या किती लोकांना आवडणार आहे. मीच तुम्हाला विचारतो, कृषी उत्पन्न बाजार समितीचे मतदार शेतकरी आहेत का संचालक हवेत? कृषी उत्पन्न बाजार समितीचे मतदार आता कोण आहेत? सोसायटीचे संचालक. मला इकडचं माहिती नाही, पण आमच्याकडच्या सोसायट्या पिशवीतच आहेत त्या, आणि त्या केवळ मतदानासाठी आहेत. इकडच्या चांगल्या असतील चांगली गोष्ट आहे. आणि मला असं वाटतं राज्य सरकार ह्याच्या पलीकडे जाऊन ज्या शेतकऱ्यांच्या घामातून ह्या बाजार समित्या उभ्या राहिल्या, ज्या शेतकऱ्याच्या कष्टातून या बाजार समित्या उभ्या राहत आहेत, त्या शेतकऱ्याला मतदानाचा अधिकार आपण देण्याचा प्रयत्न काळात. आणि मला असं वाटतं की हळूहळू पारदर्शकता आणली पाहिजे. या कारभारामध्ये सुद्धा आपण पारदर्शकता आणली पाहिजे. कुठल्याही शेतकऱ्याला असं वाटतं का मनाय माझा माल गपचीप काय भाव विकायला?